नमस्कार, मी मोनिका पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सिम्पली फूड बाय मोनिका ह्या चॅनलमध्ये स्वागत करते। तर आज आपण अशीच एक नवीन आणि चमचमीत रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे निलंगा राईस। तर ही मराठवाड्यातली फेमस रेसिपी आहे, तर ती कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत। तर चला रेसिपीला सुरुवात करूया। गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे। कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकते आणि तेलही आपल्याला आता छान गरम करून घ्यायचं आहे। तेल गरम झाल्यानंतर 1 चमचे जिरे घालते। जिरे घातल्यानंतर 2 तेजपत्ता घेतले आहेत ते टाकून घेते। एक बारीक चिरलेला कांदा आहे तो घालते। कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे। त्याचा थोडासा तांबूस रंग आल्यानंतर मी त्याच्यामध्ये 2 टोमॅटो टाकते बारीक चिरलेले आणि ते पण आपण कांद्याबरोबर मिक्स करून भाजून घेणार आहोत। आता कांदा आणि टोमॅटो आपले भाजून झालेले आहेत, तर त्यात आपण काही मसाले टाकणार आहोत, तर ते पाहूया। तर 1 चमचा मी धनेपूड घालते। 1 चमचा कांदा लसूण मसाला घालते। त्याऐवजी तुम्ही जे काळं तिखट असतं तेही वापरू शकता। रंगासाठी मी 1 चमचा लाल मिरची पावडर वापरणार आहे। अर्धा चमचा हळद घालूया। हळद घातल्यानंतर 1 चमचा जिरे पावडर घालते आणि हे सगळे मसाले आपण कांदा आणि टोमॅटोमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे। चांगलं मिक्स झाल्यानंतर त्यात आपण काही भाज्या काही पदार्थ टाकणार आहोत, तर ते बघूया। एक बटाटा घेतलेला आहे, त्याची वरची साल काढून मी तो स्वच्छ धुवून त्याच्या बारीक फोडी करून घेतल्या होत्या, ते आता त्याच्यामध्ये घालते। साधारण 1 मूठभर मी त्याच्यामध्ये शेंगदाणे घालणार आहे। शेंगदाणे ऑप्शनल आहेत, पण शेंगदाणे ह्या भातामध्ये खूप मस्त लागतात, तर शेंगदाणे तुम्ही ह्याच्यामध्ये वापरा। आणि आता सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे इथे मेथी घेतलेली आहे। मेथी 1 कप आहे, स्वच्छ धुवून साफ करून ती ह्याच्यामध्ये घालते। हवं तर तुम्ही ह्याची बारीक चिरूनही तुम्ही मेथी इथे वापरू शकता। आता ही मेथी मी ह्या मसाल्यासोबत आणि भाजीसोबत मिक्स करून घेणार आहे। एक 5 मिनिटं आपण ही अशी शिजवून घेऊन त्याच्यामध्ये मग आपण तांदूळ घालणार आहोत। तर इथे मी साधारण 2 वाटी तांदूळ घेतला होता आणि त्या तांदळासोबत मी अर्धी वाटी मसूरची डाळ असते ती मी टाकली होती आणि ते स्वच्छ साफ करून 2-3 वेळा धुवून तो 15 ते 20 मिनिटं मी भिजत ठेवला होता। आता तो तांदूळ याच्यामध्ये घालते। त्यातलं पाणी मी नितळून बाजूला केलं होतं। चवीनुसार मीठ टाकूया आणि मिक्स करून घेऊया। सगळा भात आपल्या भाजीसोबत आणि मसाल्यासोबत मिक्स झालेला आहे। आता त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत। तर साधारण मी इथे कोमट पाणी घेतलेलं आहे, ते कोमट पाणी मी ह्याच्यामध्ये घालते। तुम्ही जो तांदूळ वापरता त्या तांदळाच्या कसा शिजतो त्याच्या अंदाजानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ह्याच्यामध्ये जास्त पाण्याचा वापर मी करणार नाही आहे, कारण आपण साधारण 15 ते 20 मिनिटं तो भिजत ठेवला होता, त्यामुळे भात लवकर शिजतो। भात चांगला भिजल्यामुळे काय होतं की शिजताना त्याला पाणी खूप कमी लागतं। आता काय करणार आहे, झाकण ठेवणार आहे आणि तो मी शिजू देणार आहे। तर साधारण 10 ते 15 मिनिटांनंतर आपला भात शिजलेला आहे। तुम्ही बघू शकता खूप मस्त कलर आलेला आहे त्याला आणि मोकळाही झालेला आहे। तर हा भात तुम्ही दह्याबरोबर किंवा कोशिंबीरीसोबत खाऊ शकता। खायलाही खूप मस्त आणि अप्रतिम हा भात लागतो। ही निलंगा राईसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तर तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कशी झाली होती हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा। चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच नवनवीन पदार्थ तुम्हाला बघायला मिळतील। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।